आजच्या क्लासमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आपण क्लासची सुरुवात नेहमीप्रमाणे श्री गुरूंच्या चरणी प्रार्थना करून मंगलाचरण म्हणून करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं तस्मै श्रीगुरवे नमः. चैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्णकरुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकाकान्त राधाकान्त नमोस्तुते तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां कावलेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमो. ॐ विष्णुपदाय कृष्णकृष्णाय श्रीमते नामिने नमस्ते सरस्वती गौरवाणी शून्यवादी भास्वते. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री गदाधर श्रीवासादि कृष्ण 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 हरे राम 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 हरे कृष्ण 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 हरे. श्री गौरी गायत्री श्री राधा गोविंद पवित्र दिवस आहे. श्रीपादांचं क्लास आहे. आपण वेळेपर्यंत आपण मागच्या क्लासमध्ये आपण भगवान श्रीराम यांचा अवतार जो आहे तर त्याचा अभ्यास आपण सुरू केला होता. तर त्याचा उर्वरित भाग आता आपण अभ्यास करणार आहोत. पाहिलं की मंथरेने कशा पद्धतीने आले काही काहीचे कान फुटले आणि आपण त्यातून काय शिकलो तर त्यावेळेला एखादी चांगली व्यक्ती म्हणजे सद्गुणी व्यक्ती संग करते त्यावेळेला कसा परिणाम होतो संगतीचा आणि कशा पद्धतीने म्हणजे चांगल्या व्यक्तीचा म्हणजे जो सद्गुणी व्यक्ती आहे त्याचं कसं परिणाम होतं हे सगळं आपण अभ्यासले आपल्या संघातून. आपण प्रसंग अभ्यासला की किती प्रतिकूल परिस्थिती जरी असेल तरी आपल्याला दिलं गेलेली जी सेवा आहे किंवा आपल्याला केली गेलेली जी आज्ञा आहे वरिष्ठांकडून किंवा जे आदरणीय असे आहेत माताश्री पिताश्री किंवा गुरु जे आदरणीय आपल्या जीवनात आहेत तर त्यांच्या आज्ञेचं पालन करणं हेच आपल्या जीवनाचं ध्येय असलं पाहिजे. आपण अभ्यास केला. आपण पुढच्या प्रसंगावर जाणार आहोत. पुढे जाऊ आपण. पुढची स्लाइड घेऊया.
माताजी. आता माझा आवाज ऐकू येतोय? हरे कृष्णा. हरे कृष्णा. येस माताजी, हरे कृष्णा. जी स्लाइड घेऊया. हो. आपण चित्रात जे दाखवले तर राम यांना वनवास मागून घेतला कैकेयीने आणि त्याच दिवशी प्रस्थान करायला हवं म्हणजे रामांनी अशी तिने अट घातली. तर त्याप्रमाणे श्रीराम आहेत तर ते आता अरण्यामध्ये म्हणजे जे वनवास आहे तर तो पूर्ण करण्यासाठी निघाले. आपण पाहिलं होतं की दंडकारण्यामध्ये जे आहेत तर ते सीता राम लक्ष्मण जे आहेत तर ते वनवास जो आहे तर त्यासाठी ते तिथं म्हणजे जो एक भयंकर राक्षस जो आहे विराट नावाचा तर त्याला त्यांनी कशा पद्धतीने प्रतिकार केला आणि त्याचा कसा उद्धार केला ही आपण कथा अभ्यासली. आता आपण त्यातून काय शिकायचं तर जात आहे तर त्याच्याबद्दल म्हणजे त्याचा तो एक कुंभरू नावाचा गंधर्व होता हे आपण अभ्यासलं आणि मग तो शापित असल्यामुळं जेव्हा श्रीरामांनी म्हणजे त्याच्यावर वार केले किंवा त्याच्यावर लत्ता प्रहार आणि त्याला ठोसे लगावले त्यावेळेला त्यांनी सांगितलं की त्याला खड्ड्यामध्ये ठेवा आणि खड्ड्यात फेकून दिल्यानंतर मग पाषाणाने त्यांनी राक्षस देहाचा त्याग केला हे आपण पाहिलं आणि स्वर्गाकडं त्यांनी आरोहण केलं हे पाहिलं. मग आता आपण त्याच्यातून काय अभ्यासलं की प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा भगवान श्रीराम जे आहेत तर त्यांनी आपल्या धर्मानुसार आचरण केलं म्हणजे त्यांच्यावर झाला किंवा राक्षस होता तर म्हणजे तो अत्यंत उत्कृष्ट होता पण त्यांनी अत्यंत शांततेने म्हणजे शांत आणि संयमी मनात जे आहे तर ते त्याचा प्रतिकार केला म्हणजे इथे आपण भगवान श्रीरामांची त्याचबरोबर त्यांचा संयम आणि शांत मनोवृत्ती आपल्याला दर्शन करतो. म्हणजे आपल्या जीवनामध्ये किती अशा प्रतिकूल परिस्थिती आल्या तरी आपण अत्यंत म्हणजे शांत आणि संयमी राहून ती परिस्थिती जी आहे तर तिच्यावर आपण मात न जाता परिस्थिती न होता एक वैष्णवाचं कार्य काय की जी काही परिस्थिती आहे तर ती भगवानाच्या कृपेमुळेच आहे. खूप मोठं संकट येणार होतं ते छोटस आहे असा विचार करून वैष्णव आहे तर तो काय करत असतो ते त्या परिस्थितीमध्ये सुद्धा भगवानांच्या सेवेमध्ये राहत असतो आणि त्याचबरोबर तो काय करत असतो एक वैष्णव तर तो माझ्यावर भगवानांचीच कृपा आहे की मोठं संकट करून छोटस संकट माझ्याच कर्मांचं म्हणजे फळ म्हणून आहे. आपण दिलं दिलं पापी आहोत की आपल्या आपल्यासाठी मोठी शिक्षा करत होती पण कृष्णाच्या कृपेमुळे भगवान कृष्णाच्या कृपेमुळे आपल्याला थोडसच काहीतरी शिक्षा मिळाली अशा पद्धतीनं तो समभावामध्ये समस्थितीमध्ये राहतो आणि तर मी ह्याच्यासाठी पात्र नाही पण सर्व कृष्णाचीच कृपा आहे असा विचार करून ही जी समस्थिती आहे ती आपल्याला आपल्या जीवनामध्ये ती आचरणात आणता आली पाहिजे. आता इथे चित्रात पहा की आता जे आध्यात्मिक जीवन आहे तर तिथं आपल्याला कसं असलं पाहिजे तर दक्ष असलं पाहिजे म्हणजे कृष्ण भावना भाविक आपण असणं तर त्यामध्ये कृष्ण चेतना आपली जागृत असली पाहिजे सदैव आणि दक्षता आपण बाळगली पाहिजे म्हणजे काय की भगवान श्रीराम हे विष्णू म्हणजे विष्णू त्यांचं म्हणजे जे आहे तर त्यांच्या जसं चरणाशी माता लक्ष्मी जे आहे तर त्या त्यांच्या चरण कमलाची सेवा करतात त्यांच्या चरणाशी आता राजा आहेत तर त्या चरण कमलाशी त्यांच्या सेवा देतात. आता विष्णू माता लक्ष्मी जे आहे तर त्यांचं सीतामयी हे रूप आहे. भगवान जे तर त्यांचा जो सांश विस्तार आहे
तर म्हणजे त्यांच्या चरण कमलांशी माता लक्ष्मी ज्या आहेत त्या सेवा देत असतात. तसंच भगवान श्रीराम जे आहेत तर त्यांच्या चरण कमलांची या सेवा देत आहेत. मग ते आपण हा भाग लक्षात घेऊया की आध्यात्मिक जीवनामधली दक्षता म्हणजे काय की जेव्हा वनवासात श्रीराम गेले तर त्यावेळेला सीतामय्या ज्या आहेत तर त्या मध्ये चालायच्या, त्याच्या पुढे श्रीराम आणि पाठीमागे लक्ष्मण अशा पद्धतीनं वनामधून जे आहेत तर ते भ्रमण करत होते. आता त्या विरोध जो विराध नावाचा राक्षस होता तर त्यांनी होताना त्यांना शरभंग नावाच्या ऋषींना भेटायला सांगितलं होतं. तेव्हा ते शरभंग ऋषींकडे गेले तेव्हा आपण पाहिलं की तिथं इतर देवताही होत्या आणि मग भगवान श्रीरामांना पाहून इंद्र तिथून निघून गेले, कारण त्यांना भगवान जे आहेत तर त्यांना रावणाच्या मृत्यूनंतरच भेटायचं होतं हे आपण पाहिलं. आणि शरभंग जे आहेत ऋषी ते सुद्धा भगवान श्रीरामांची जी आहे प्रतीक्षा करत होते. तिथे त्यागून ब्रह्मलोकाकडे प्रयाण केलं म्हणजे हे आपण पाहिलं सगळं. मग आता सीतारामांनी काय केलं, योग्य निवासस्थान आता जे आहे तर तयार करायचं ठरवलं. मग ऋषींनी त्यांना आपली पर्णकुटी देऊन टाकली. मग श्रीराम नाकारत काय म्हणाले की म्हणजे इथे आम्ही नको राहायला, म्हणजे तीक्ष्ण ऋषींकडे गेले. मग त्यांच्याकडे आश्रमात एक रात्र त्यांनी निवास केला आणि त्यानंतर ते जंगलातील वाटेवरून चालत होते. आता जंगलातून जेव्हा चालत होते तर त्यावेळेला थोडेसे थकल्यामुळे ते एका झाडाखाली विश्रांतीसाठी थांबले. त्यावेळेला एका वृक्षाखाली ते विश्रांतीसाठी थांबले जेव्हा होते तेव्हा सीतामय्या त्यांच्या सेवा करत होत्या, म्हणजे पादसेवन सेवा. त्यावेळेला सीतामय्या जे आहेत त्यांचा आणि श्रीरामांचा संवाद आहे तर त्याचं हे चित्र आहे. म्हणजे सीतामय्या काय म्हणतात तेव्हा की भौतिक प्रकृतीच्या म्हणजे जे शक्तिशाली प्रभाव आहे त्यामुळे अगदी थोर आणि आदर्श व्यक्तीचं सुद्धा पतन होतं. म्हणजे असं होऊ शकतं. भौतिक इच्छांचा परिणाम म्हणून येणाऱ्या ज्या आसक्ती आहेत त्या टाळण्यासाठी आपण आपल्या मनाला इंद्रियांना नियंत्रित करण्यासाठी आपण सदैव दक्ष राहिलं पाहिजे. म्हणजे अलर्टनेस इन स्पिरिच्युअल लाईफ हे जे स्लाइड मध्ये सांगितलं तर याचा अर्थ काय होतो, तर आपण सदैव दक्ष असलं पाहिजे. मग कसं दक्ष असलं पाहिजे, आपल्या मनाला आणि इंद्रियांना आपण नियंत्रित सदैव करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे असत्य भाषण किंवा दुसऱ्याच्या पत्नी बरोबर म्हणजे अनैतिक संबंध किंवा असे जे निरुपयोगी आहेत त्यांच्या प्रती क्रूरता ही 3 पापकृत्ये आपण टाळली पाहिजे असं मला वाटतं. असं सीतामय्यांनी सांगितलं बरं का. मग आता त्या हे का सगळं सांगतायत हे आपण समजून घेऊ. ते सीतामय्या काय म्हणतात की तुमच्या चारित्र्यामध्ये मग हे पहिले 2 दुर्गुण नाही आहेत, म्हणजे असत्य भाषण किंवा दुसऱ्याच्या पत्नीबरोबर, पण म्हणजे तुम्ही कधीही असत्य पण उच्चारलेलं नाही आणि तुम्ही दुसऱ्याच्या पत्नीसाठी कामवश होण्याचा विचार देखील करू शकत नाही. पण त्या काय म्हणाल्या सीतामय्या की मी पाहते की तुम्ही अनेक निरपराध पशूंचे प्राण हरण करीत आहात. तुमच्यामध्ये अजूनही मत्सराचा प्रादुर्भाव आहे असं मला वाटतं. गरीब प्राण्यांना निष्कारण मारले म्हणजे जाते हे पाहते आणि मला दुःख होते. काय म्हणाली श्रीरामांना सीतामय्या की तुम्ही हातामध्ये धनुष्य घेऊन मारण्याची जी प्रवृत्ती आहे ना त्याला उत्तेजनच देतात. म्हणजे तुमच्या हातात सदैव धनुष्यबाण आहे, मग त्यामुळे एखाद्याला मारून टाकण्याची प्रवृत्तीला तुम्ही उत्तेजन देताय. म्हणजे जसं इंधन आगीच्या जवळ ठेवलं तर आग काय होते अजूनच भडकते. असंच काहीसं हे मला वर्तन वाटतंय. मग त्यासाठी तिने सीतामय्यांनी एक कथा सांगितली की एक ऋषी होते आणि त्यांनी इतकी तपश्चर्या केली की इंद्रदेव सुद्धा पदच्युत होण्याची वेळ आली. म्हणजे इंद्रदेव नेहमी भयभीत होतात आपलं पद जाईल की काय. मग ऋषींच्या प्रगतीला आता खीळ घालायची होती त्यांना. त्यांनी काय केलं, त्यांच्या समोर एका योद्ध्याच्या वेशात इंद्रदेव प्रकट झाले आणि त्यांनी एक तलवार सुपूर्द करीत त्यांना विनंती केली. म्हणजे त्या ते जे ऋषी होते त्यांना इंद्रदेवांनी की कृपया काळजीपूर्वक या तलवारीला तुमच्याकडे ठेवा.
जोपर्यंत मी ही तलवार घेण्यासाठी परत तुमच्याकडे येत नाही तोपर्यंत ती तुमच्याकडेच राहू द्या असं सांगितलं बरं का. मग आता ऋषी तयार झाले यासाठी एवढेच ना म्हणजे तलवारच तर ठेवून घ्यायची असं वाटलं आणि मग त्यांनी आपलं वचन पाळण्याकरता ते नेहमी आपल्याजवळ तलवार ठेवायचे म्हणजे कधी इंद्रदेव आपल्याला येऊन मागू शकतात ना म्हणून आपल्याजवळ त्यांनी तलवार ठेवली बरं का. अगदी वनात फुलं आणण्यासाठी फळं आणण्यासाठी गेले तरी म्हणजे ते तलवार घेऊनच जात असत. मग हळूहळू ऋषींचं मन काय झालं क्रूर इच्छेनं प्रभावित झालं म्हणजे शेवटी त्यांनी काय केलं हिंसक जीवन जगण्यासाठी त्यांनी आपलं तप सोडून दिलं म्हणजे सगळं तप त्यांनी सोडून टाकलं. मग पुढे ऋषींचं इतकं पतन झालं की मृत्यूनंतर शिक्षा भोगायला त्यांना नरकात जावं लागलं. मग ही कथा जी आहे ती श्रीरामांना आता सीता जे आहेत ते सांगतायत आणि केवळ इंद्राच्या तलवारीचा संघ घेऊन तो ब्राह्मण इतका पतित झाला असेल तर मग मी तुमच्या चरणी प्रार्थना करते विनवणी करते की या ऋषींना छळणाऱ्या राक्षसांना मारण्याच्या हेतूने आपण काय करताय आपल्या अधिदंश बाण धारण करताय आणि त्या निष्पाप राक्षसांना मारू नका ती सुद्धा म्हणजे काय की भगवानांची जी आहेत ती लेकर आहेत. मग इतर जीवांच्या बद्दल काय बोलायचं म्हणजे अशा पद्धतीने सीतामाई यांनी आपले विचार व्यक्त केले आणि त्यानंतर त्या काय म्हणाले अर्थातच मी एक अल्पमती स्त्री आहे धार्मिक तत्वांच्या बाबतीत तुम्हाला उपदेश द्यायची काही माझी योग्यता नाही पण तरी देखील कृपया माझ्या म्हणजे माझं जे म्हणणं आहे त्याच्यावर तुम्ही आता तुमचं मत मांडा आणि तुम्हाला जे सर्वोत्तम वाटतं ते कर असं तरी सांगितलं. तर आपण इथे अभ्यासत होतो की श्रीरामांनी त्याच्यावर उत्तर दिलं की सीते म्हणजे की तुझ्या वक्तव्याने म्हणजे
जी वक्तव्य आहेत तर त्यांचं खरंच म्हणजे प्रशंसा करणं म्हणजे करणं आवश्यक आहे. पण म्हणजे हे खूपच म्हणजे निश्चितच ज्ञानपूर्ण आहे सगळं. की राम काय म्हणाले की मी जाणतो की माझ्या प्रती सीतामय्या म्हणून म्हणजे एक पत्नी म्हणून तिचा प्रेमभाव पण आहे आणि त्यामुळं माझ्या हिताचंच म्हणजे तुम्ही मला सल्ला देणार. पण आपण म्हणजे लक्षात घेऊया की जानकी म्हणजे ज्या आहेत म्हणजे सीतामय्या ज्या आहेत तर त्यांना म्हणजे श्रीराम जे आहेत तर ते इथे मार्गदर्शन करतात आता सीतामय्यांना की ऋषीगण जे आहेत ते सहजपणे राक्षसांचा वध करू शकतात. पण ते नाही करत तसं कारण त्यामुळे त्यांनी केलेली तपस्या जी आहे किंवा त्यांच्या पुण्याचा जो साठा आहे तपस्या करून त्यांनी प्राप्त केलेला तर तो संपुष्टात येईल. त्यामुळं कारण्यातील सर्व राक्षसांचा वध करण्याचं मी वचन दिले कारण क्षत्रिय वध करू शकतो. मग एक वेळेस मी तुझ्या आणि लक्ष्मणाचाही त्याग करू शकतो पण ब्राह्मणाला दिलेलं वचन मी कदापि नाही मोडणार म्हणजे क्षत्रियाचं ते वचन आहे. आणि म्हणजे हे सगळं जेव्हा उत्तर दिलं श्रीरामाने मग त्यामुळं सीतामायांचं समाधान झालं. आता सीताराम आणि लक्ष्मण हे एका सरोवरापाशी आले होते आणि पाण्यातून कुणीतरी गात असल्याचा आवाज येत होता पण तिथे कुणीच नव्हतं. तिथे धर्मभृत नावाचे ऋषी होते. मग श्रीरामांनी त्यांना विनंती केल्यावर ते म्हणाले की हे सरोवर पंचाप्सरा म्हणून ओळखलं जातं. हे जे सरोवर आहे तर इथे ऋषी मांडकर्णी नावाचे होते आणि त्यांना सिद्धी होत्या भरपूर. तर त्यांनी मांडकर्णी जे आहेत तर त्यांना विचलित करण्यासाठी देवतांनी ह्या 5 अप्सरांची नेमणूक केली आणि त्यांच्या आकर्षणामुळे मोहित होऊन त्या अप्सरांशी विवाहबद्ध होऊन मांडकर्णी ऋषी जे आहेत त्यांच्यासोबत एका गुप्त घरामध्ये राहू लागले की ते त्यांनी घर पाण्यात निर्माण केले. जो आवाज तुम्ही ऐकता ते अप्सराने छेडलेलं संगीत आहे. अशा पद्धतीने त्यांनी उत्तर दिलं. मग आता अगदी या दिवसापर्यंत ह्या अप्सरा मांडकरी ऋषींची निरंतर सेवा करतात आणि त्यांनी आपल्या तपसामर्थ्यावर पूर्ण तारुण्य प्राप्त केलं आणि त्या अप्सरांसोबत ते निवास करतात. त्यांनी ऐकलं सीतामैया राम लक्ष्मण आणि मग ते दंडकारण्यामधल्या एका एका आश्रमाची भटकंती करायला. आता इथे चित्रात पहा आपण की लक्ष्मण जे आहेत ते निरंतर जे आहेत ते रामांच्या संरक्षणाची जबाबदारी त्यांनी घेतली. 14 वर्ष वनवासामध्ये ते एक क्षण झोपलेले आहेत. म्हणजे अशा पद्धतीची म्हणजे तपस्या त्यांची अशी जी सेवा आहे त्यांची आपल्या बंधूंची भगवान साक्षात आहेत त्यांच्या चरणी म्हणजे अनंत शेष ते भगवान श्रीराम अशा पद्धतीने अत्यंत दक्ष राहून ते जेव्हा श्रीराम विश्रांती घेतात तर त्यावेळेला ते अत्यंत दक्ष राहून ते पहारा दिल्याप्रमाणे एका पाषाणावर बसतात. ती आपली जी जबाबदारी आहे तर ती पार पाडत आहेत म्हणजे काय की प्रत्येक जीवनात आपल्याला जे नेमून दिलेले सेवा आहे आपलं जे कर्तव्य आहे तर त्या ते पार पडत असताना आपण अत्यंत दक्ष राहणं अपेक्षित आहे. अशा पद्धतीने जे आहेत तर ते आपली जी नेहमी पार पाडण्यासाठी पुढे असत म्हणजे श्रीरामांच्या सोबत ते सदैव म्हणजे सावलीसारखे असत आणि सीता मैया आणि संरक्षणाची जबाबदारी त्यांना काही हवं नाही जबाबदारी जी आहे ते लक्ष आता ते सुतीक्ष्ण ऋषीकडून मार्गदर्शन घेऊन ते अगस्त मुनीच्या बंधू आहेत त्यांच्या आश्रमात आले मग तिथेच त्यांनी राहायचं ठरवलं. म्हणजे वेगवेगळे आश्रम होते असे वनामध्ये ऋषी मुनीचे तिथे ते राहत असत ते जात असत. मग राक्षस सगळे अगस्त मुनींना घाबरायचे. मग श्रीरामांच्या आगमनाची म्हणजे त्यांना जेव्हा माहिती मिळाली तेव्हा अगस्त मुनी जे आहेत तर श्रीरामांना लवकरच भेटायला घेऊन या असं सांगितलं कारण ते दीर्घ काळापासून त्यांची प्रतीक्षा करत होते. काय घडलं आपण पाहूया. मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. रावणांनी जेव्हा अयोध्येतून प्रयाण केलं तर त्यावेळेला काय झालं की जे सगळे प्रजाजन होते ते त्यांच्यासोबत मनापर्यंत आले
आपण पाहूया चित्रात की कशा पद्धतीने सगळ्या प्रजाजनांनी म्हणजे शोकाकुल होऊन त्यांना निरोप दिला. मग काही प्रजाजन काही ब्राह्मण असे चालू लागले. त्यावेळेला आता हे सगळे जे प्रजाजन आहेत तर ते त्यांना ते ते आपल्या सोबत वनामध्ये चालत राहतील. केलं मग रथ एकदम वनामध्ये वेगळ्या दिशेला घेऊन जायला सांगितला. सारथी होता त्याला. कदाचित तो उडताना त्या दिशेला म्हणजे अयोध्येच्या दिशेने पाठवलं आणि ते ते स्वतः म्हणजे श्रीराम स्वतः लक्ष्मण आणि सीतामैया हे दुसऱ्या बाजूने वनात निघून गेले आणि मग ते वनात निघून गेल्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे ऋषी मुनीचे आश्रम आहेत ते त्यावेळी कधी रात्रीचं काम कधी सकाळच्या प्रहरी अशा वेगवेगळ्या वेळांना वेगवेगळ्या आश्रमात भेट देऊन भटकंती करून अशा पद्धतीने वनवास जो आहे आपला वनवासातलं जीवन जे आहे आपलं तर ते पार पाडायला सुरुवात केली. मग आता इथे आपण पाहू शकतो की वेगवेगळ्या अशा आश्रमांना भेट दिली त्यावेळेला त्यांनी जेव्हा या सुतीक्ष्ण ऋषी म्हणून मार्गदर्शन घेऊन आश्रमात ते आले देवतांसाठी ती तयार केलेली असणं अतिथी म्हणून खूप चांगलं स्वागत केलं आणि त्यांना विश्वकर्माने बनवलेलं भगवान विष्णूचे धनुष्य पण श्रीरामांना त्यांनी भेट म्हणून प्रदान केलं आणि त्यांनी इंद्राद्वारे भेट मिळालेला अक्षय भाता आणि भगवान ब्रह्मदेवाकडून मिळालेला अपराजित बाण आणि सुवर्णजडित तलवार अशी शस्त्र पण अगस्त्य मुनींनी श्रीरामांना दिली पाहिजे. नंतर सीतेकडे वळून अगस्त्य मुनींनी काय केलं आपल्या प्रचंड कष्ट स्वखुशीने सहन करून म्हणजे करून त्यांच्या पाठोपाठ ती वनवासात आली म्हणून खूप कौतुक केलं. अगस्त्य मुनी जे आहेत तर त्यांना श्रीरामांनी मग आमच्यासाठी अशी विचारणा केली. मग गोदावरी नदीजवळ पंचवटी नावाचं क्षेत्र आहे म्हणजे जे नाशिक आपण शहर म्हणतो तर तिथे त्यांनी राहायची त्यांना शिफारस केली. मग त्यांचा निरोप त्यांनी घेतला अशा पद्धतीने मग ते आता निघाले. पंचवटीच्या मार्गावर असताना सीता राम आणि लक्ष्मण यांना सगळे वृद्ध पक्षी म्हणजे जे गरुड आणि अशा गटातले पक्षी आहेत त्यांची भेट झाली. तर त्यांचा राजा म्हणजे जटायू त्याच्याकडे गेले. त्याला राक्षस समजून सीतामाने त्याची चौकशी केली म्हणजे जटायू म्हणजे त्यांना राक्षसच वाटलं. जटायू तेव्हा त्यांना म्हणाला की मी तुझ्या पित्याचा चांगला मित्र होतो आणि कश्यप मुनींनी प्रजापती दक्षाच्या 8 मुलींशी विवाह केला. त्यावेळेला विनतापासून अरुणचा जन्म झाला. तमस पासून स्नेहीचा जन्म झाला आणि अरुण आणि त्याची पत्नी म्हणजे स्नेहीचा पुत्र आहे आणि माझं नाव जटायू आहे. एक प्रामाणिक सेवक आहे. अशा पद्धतीने मी तुमची सेवा करेन. या अरण्यात भयंकर राक्षस आहेत म्हणून तुम्ही आणि लक्ष्मण जेव्हा पर्णकुटी सोडून बाहेर जाल तेव्हा मी सीतामैयाकडे लक्ष देईन. म्हणजे आता आपल्या सगळ्यांना लक्षात आलं असेल की जटायू जे आहेत ते सर्वात प्रथम संरक्षणासाठी सीतामैयांचं जेव्हा अपहरण केलं रावणाने त्यावेळेला का आले त्याचं कारण होतं. ते वनामध्ये जेव्हा भेटले पंचवटीच्या वनाकडे जात असताना त्या मार्गावर तेव्हा त्यांनी वचन दिलं की तुमचा प्रामाणिक सेवक म्हणून मी स्वतःला तुमच्या चरणी अर्पण करतो आणि ते भयंकर राक्षस आहेत त्या अरण्यामध्ये आणि लक्ष्मण जेव्हा जेव्हा पर्णकुटी सोडून जाल तेव्हा मी सीतामैयांकडे लक्ष पुरवेन आणि अशा पद्धतीने जटायूंनी श्रीरामांची सेवा करायचं ठरवलं आणि ते आपले जे पिता आहेत म्हणजे जटायूंचे पिता आणि महाराज दशरथ हे मित्र होते. मग आपल्या पित्याशी असलेल्या नात्यामुळे श्रीराम यांच्या पुढे ते आदराने नतमस्तक झाले आणि मग पंचवटीला जात असताना जटायूंनी सांगितलं सावधपणे पहारा दे म्हणजे राम सीता आणि लक्ष्मण यांची मी सोबत करेन आणि त्यानुसार त्यांनी त्यांची सोबत पण केली
पंचवटीला पोहोचल्यानंतर श्रीराम काय म्हणाले की आता आपण पर्णकुटी बांधण्यासाठी एखाद्या जागेची निवड करूया आणि एखादं सरोवर किंवा नदी शेजारी ती जागा असावी, कारण तिथं जल किंवा हिरवळ असं म्हणजे उत्तम सौंदर्य असतं. त्यानुसार लक्ष्मणाने मग श्रीराम यांना सांगितलं की तुमच्या आवडीनुसार जागेची निवड करा, मग मी तिथं पर्णकुटी बांधेन. मग श्रीरामांनी काय केलं, गोदावरीच्या तीरी एक स्थळ निवडलं की तिथं गुलाबी आणि अशी निळ्या वर्णाची कमळ पुष्प होती. मग सुंदर असं सरोवर पण होतं शेजारी आणि खूप छान भूमी होती. तिथं राजहंस चक्रवात पक्ष्यांचं ओरडणं ऐकू यायचं आणि डोंगरांच्या गुहामध्ये असे प्रतिध्वनी ऐकू यायचे. मग लक्ष्मणांनी काय केलं, सुंदर पर्णकुटी उभी केली आणि तिला मग पुष्प अर्पण करून श्रीराम जे आहेत ते पर्णकुटीमध्ये प्रवेश केला. अशा पद्धतीने पंचवटीला त्यांनी पर्णकुटी जी आहे ती राहायला सुरुवात केली. मग हिवाळा आला, मग त्यावेळेला एके दिवशी श्रीराम आणि लक्ष्मण नदीत स्नान करून परस्परांशी बोलत असे घरी येत होते, ते पर्णकुटीकडे येत होते. तेव्हा एक तिथं राक्षसी प्रकट झाली. तिनं श्रीरामांना पाहिलं तेव्हा तिला अत्यंत आकर्षण वाटलं त्यांच्याविषयी. अत्यंत तेजस्वी श्यामवर्ण कमळाच्या पाकळ्याप्रमाणे नेत्र असलेले श्रीराम होते. हे पाहून खूपच ती आकर्षित झाली आणि उलट ती राक्षसी अत्यंत कुरूप होती. तिचं पोट बाहेर आलेलं, डोळे विद्रुप, केस तांबूस रंगाचे असे होते. मग त्याची पुढची स्लाइड म्हणजे मग श्रीरामांचा कसं तरुण बांधे तसा रेखीव स्नायू असलेला देह होता आणि काळच्या ऐश्वर्याची लक्षणं त्यांच्याकडे. आणि मग श्रीरामांना पाहून ती म्हणाली की खूप आकर्षक आणि सुंदर तरुण आहात, तर तुम्ही मला तुमचा परिचय द्या. या वनात अशा साधूच्या विषयात येण्याचा तुमचा हेतू काय आहे, असं तिने विचारलं. श्रीरामांनी सांगितलं की वनवास त्यांना कसा घडला, थोडक्यात वृत्तांत सांगितला आणि त्या राक्षसीला कोण आहेस विचारलं. मग तिने सांगितलं माझं नाव शूर्पणखा आहे आणि मी रावण, कुंभकर्ण, विभीषण, खर, दूषण यांची बहीण आहे. मग या अरण्यात मी राहते आणि सर्वांच्या जीवाचे म्हणजे सर्व जीवांच्या हृदयात माझ्यामुळे भय उत्पन्न होतं. अशा पद्धतीनं माझं इथं वावर असतं. मग राम तिला म्हणजे राम जे आहे तर सगळं म्हणजे रामाने वृत्तांत आपला सांगितलं होता. मग आता ती रामांना म्हणजे म्हणाली की मी तर तुम्हाला मोकळेपणाने सांगतो की तुमच्या प्रती मला अत्यंत आकर्षण वाटते आणि तुम्ही माझे पती बनावं अशी माझी इच्छा आहे. तुम्ही तुमची जी कुरूप आणि विद्रूप पत्नी आहे सीतामाई आहे तर त्याग करून टाका आणि ती काही तुमच्यासाठी पात्र नाही आणि तुमच्यासाठी मीच योग्य असं साथीदार आहे म्हणून तुम्ही माझी निवड करा. मी काय करते या म्हणजे सपाट उत्तराच्या सीतेला आणि त्या पाठोपाठ तुमचे बंधू लक्ष्मणाला मिळून टाकते आणि मग आपण इथे दोघे ह्या डोंगरामध्ये दंड करण्यामध्ये सुंदर दऱ्यामध्ये राहायला सुरुवात करू. शूर्पणखाचं हे बोलणं ऐकून श्रीराम बसले आणि म्हणाले की मी तर विवाहित गृहस्थ आहे. मुलगी जी आहे तर ती काही सवती सोबत राहणं कधीच सहन करणार नाही. त्यापेक्षा तू काय कर, माझा जो बंधू आहे त्याला पत्नी नाही आणि तो माझ्यापेक्षा श्रेष्ठ वीर आहे म्हणून तू त्याच्याशी स्त्रिया होते. शूर्पणखाला श्रीरामांचं म्हणणं पटलं बरं का. मग श्रीरामांना बाजूला केलं तिने आणि लक्ष्मणाकडे वळली ती आणि मग तिची कामेच्छा खूप तीव्र होती. मग ती त्यांना लक्ष्मणांना काय म्हणाली की तुमच्या बंधूपेक्षा तुम्ही अधिक शक्तिशाली आणि आकर्षक आहात, मग त्यामुळे काय की तुम्ही माझा पती बना आणि आपण इथे या दंडकारण्यामध्ये राहू आणि आनंदाने विहार करू. तर लक्ष्मण जे आहे तर त्यांना खूप हसायला आलं आणि मग ते काय म्हणाले म्हणजे त्यांनी त्याची कुचेष्टा केली. म्हणजे ती राक्षसीनच होती. मग कोमल त्वचा आणि खूप सुंदर असलेली छान लग्न आहे पण मी केवळ माझ्या ज्येष्ठ बंधूचा दास आहे बरं का. माझ्याशी विवाह केलास तर तू त्यांची पण दासी बनशील. माझ्या मते म्हणजे त्यापेक्षा तू श्रीरामांची दुसरी पत्नी हो असं बरं का. मग आता त्यांनी असं सांगितलं ते काय म्हणाले परत लक्ष्मण की थोड्या वेळानंतर ते वृद्ध आणि बेडग अशी सपाट पोटाची सीता आहे तिचा त्याग करून टाकतील आणि तुझा स्वीकार करतील. आणि तुझा खूप सुंदर असा चेहरा आहे, गोड खळे आहेत तुझ्या आणि छान तुझा बांधा आहे की ज्यामुळे ते तिला विसरून टाकतील आणि तुझा म्हणजे तुझा स्वीकार करतील. तू काय कर, श्रीरामांशी विवाह कर आणि त्यामुळे काय होईल ते त्यांच्या लगेचच पत्नीला सोडून देते.
पण काही भोळी होती. श्रीराम आणि लक्ष्मण हे विनोद करत असल्याचं तिच्या लक्षातच नाही आलं बरं का. ती राक्षसी आहे म्हणजे तिच्याशी ते विनोद म्हणजे चेष्टाच करत होते तिची. ती पुन्हा श्रीरामांकडे वळली आणि त्याला म्हणाले की ह्या सीतेवर तुम्ही फार आसक्त आहात तर खूप आहे. मी हिला ताबडतोब खाऊन टाकते आणि मग त्यानंतर मला माझा पती बनवतो. अशा पद्धतीने ती म्हणाली आणि मग शूर्पणखा सीतेच्या अंगावर धावून गेली. मग श्रीराम तिला रोखत लक्ष्मणाला म्हणाले की या राक्षसीची तू थट्टा नको करू, त्यामुळे सीता धोक्यात येईल आणि हिला धडा शिकवण्यासाठी हिचा चेहरा आता तू विद्रुप करून टाक. आता श्रीरामांकडून आदेश मिळाल्यामुळे काय केलं लक्ष्मणाने आपली तलवार काढली आणि शूर्पणखेचं नाक आणि कान कापून टाकले आणि त्यामुळे ती राक्षसी वेदनेने किंचाळली आणि एकदम म्हणजे तिचं कान नाक असे रक्तरंजित होऊन ती जवळच्या अरण्यात धावली. की ज्याचं नाव जलस्थान आहे. तिथे तिचा भाऊ खर आणि अनेक राक्षस होते तर ते राहत होते. रक्ताने माखलेली आपली बहीण पाहून त्यांनी विचारलं तू काय झाले म्हणजे काय घडलं तुझ्या बाबतीत. मग तिने सर्व काही सांगितलं खर नावाच्या भावाला. आणि मग राम आणि लक्ष्मण इथे दोन बंधू जवळच आले दंडकारण्यात आणि त्यांनी माझी अशी अवस्था केली. अशा पद्धतीने तिने आपला सगळा वृत्तांत सांगितला. जेव्हा सांगितलं वृत्तांत शूर्पणखेने तेव्हा खर जे आहे त्यांनी आपले 14 राक्षस शक्तिशाली जे होते त्यांना पाचारण केले आणि राम लक्ष्मण सीतेचा वध करण्यासाठी पाठवले. आता हे सगळे राक्षस पाहून सीते म्हणजे लक्ष्मण दरवाजावर पहारा देत होते पर्णकुटीच्या आणि श्रीराम सीतेसह बसले होते. मग आता हे सगळे हिडीस राक्षस पाहून श्रीरामांनी काय आज्ञा केली लक्ष्मणाला की तू काय कर आता राक्षसांचा मी वध करतो तोपर्यंत तू दरवाजावरती पहारा दे. आणि मग श्रीरामांनी काय केलं त्या सगळ्या राक्षसांचा काय केलं 14 बाणांनी म्हणजे त्यांचे जे 14 राक्षस होते त्यांचे 14 शस्त्रांचे तुकडे केले आणि त्या 14 बाणांनी त्यांच्या हृदयाचा वेध घेतला. म्हणजे अशा पद्धतीने सगळेच्या सगळे राक्षस जाऊन कोसळले. आता हे सगळं जे आहे शूर्पणखेने पुन्हा आपल्या भावाला जाऊन सांगितलं. आता सगळं घडतच होतं. म्हणजे ही सगळी जी कृत्य आहेत तर ह्या सगळ्या कृत्यामुळे किंवा ह्या सगळ्या पराक्रमी रामाच्या म्हणजे हे येणाऱ्या पुढच्या संकट त्या येणाऱ्या पुढच्या संकटात प्रकारे ही सुरुवातच होती. म्हणजे अपहरण किंवा जे पुढे घटना घडल्या तर त्याचं म्हणजे कशा पद्धतीनं त्या घटनांची नांदी घडत गेली आपण आता अभ्यास करू. चित्रात पाहतो की जटायू जो आहे तो घायाळ होईल म्हणजे रावणाशी लढून सीतामय्यांचं म्हणजे सीतामय्यांचं अपहरण रावणाने केल्यानंतर त्यांना वाचवण्याचे प्रयत्न करत असताना तो घायाळ मृत्यू आला. पुढची घटना आहे म्हणजे आपण आपल्या किंवा आपल्या स्वामीला जे आहे तर त्यांना संतुष्ट करण्यासाठी आपण आपल्या प्रसंगी प्राणांचं पण आहुती द्यायची आणि प्राणार्पणाने लढून त्यांनी काय केलं आपली सेवा बजावली. म्हणजे एका सेवकाचं किंवा दासाचं हे कर्तव्य. आता ह्या पुढचे प्रसंग आहेत तोपर्यंत घटना जी आहे शूर्पणखेचं नाक कापल्यानंतर पुन्हा तिचा अपमान करून तिची म्हणजे तिचं अशा पद्धतीने धडा शिकवण्यासाठी तिचा चेहरा विकृत करून पाठवल्यानंतर त्या खराने पाठवलेल्या 14 राक्षसांचा देखील श्रीरामांनी वध केला. आता आपल्या राक्षसी सेनेसह खर आहे तो पुन्हा अरण्यात गेला. ही सगळ्या ह्या सगळ्या घटना आहेत त्या सगळ्या घटना पूरक आहेत की ज्यामुळं रावणाने अपहरण त्याची ही सुरुवात आहे. मग आता हा खरा रावणाचा भाऊ आहे. काय केलं आपलं सगळं सैन्य घेऊन दंडकारण्यात प्रवेश केला. मग काळ्या ढगाने रक्तमिश्रित पावसाचा वर्षाव सुरू केला. घरच्या रथाची घोडे अडखळून रस्त्यावर पडून राहिली. झाडं किकाटू लागली. सूर्यग्रहणाप्रमाणे अंधकार पडायला लागला आणि असं सगळं घडत होतं. आणि पाहिलं श्रीरामाने आणि लक्ष्मण जे आहेत त्यांना तिथून निघून जायला सांगितलं. पर्वताच्या गुहेत त्यांनी
श्रीरामांनी सीतेला घेऊन लक्ष्मणांना निघून जायला सांगितलं. सगळ्या राक्षसांचा खात्मा करतो सांगितलं आणि त्याने चिलखत अंगावर चढवलं. आणि श्रीरामांनी काय केलं म्हणजे हा कर मी 1000 बाण त्यांच्यावर सोडले आणि गदा घाले तलवारी कुऱ्हाडीचा वर्षावच केला श्रीरामांना वेढा घालून. मग त्यावेळेला श्रीरामांनी सगळ्या शस्त्रास्त्राचे तुकडे केले आणि ते बाहेरून बाह्य लक्षणं त्यांची दिसत होती, रक्तबंबाळ झालेले श्रीराम, पण त्याला कसल्याही वेदना नव्हत्या कारण ते भगवान आहेत स्वतः. मग श्रीरामांनी काय केलं, राक्षसावर हजारो बाणांचा वर्षाव करून ते तुटून पडले आणि सगळी त्यांची जी त्यांचे रथ घोडे सगळ्यांचा सुराडा करून टाकला, त्यांनी सगळे मृत्युमुखी पडले आणि अशा पद्धतीने सगळे राक्षस त्यांनी मारून टाकले आणि उर्वरित राक्षस जे खर जे होते ते खरच्या आश्रयाला पळून गेले. अशा पद्धतीने प्रसंग. त्याच वेळेला अचानक दूषण म्हणजे दुसरा भाऊ क्रोधाने श्रीरामांच्यावर धावून आला. त्याला देखील म्हणजे त्यांना देखील श्रीरामांनी रोखलं आणि तो जो दूषण होता तर त्याच्यावर पण त्यांनी आपले बाण सोडले आणि दूषणच्या सारख्याचा पहिल्यांदा अंत केला आणि पुन्हा 3 बाण सोडून त्या दूषणच्या पण त्यांनी काय केला वध केला. मग अशा पद्धतीने म्हणजे त्यांनी जे राक्षस होते त्यांचा खात्मा करून टाकला होता. हे जे प्रसंग वेगवेगळे घडत होते तर हे प्रसंग म्हणजे येणारं जे संकट होतं तर त्याची नांदी होती. मग सीता आणि लक्ष्मण गुहेतून बाहेर आले. त्यानंतर म्हणजे ते जेव्हा बाहेर आले तर त्यावेळेला अकंपन नावाचा राक्षस आहे तो त्या गटातून वाचला होता तर तो लंकेत गेला आणि त्यांनी रावणाच्या 2 बंधूसह सगळ्या राक्षसांच्या मृत्यूची बातमी रावणाला दिली. मग रावण तो क्रोधाने लाल झाला एकदम आणि मग त्यांनी ठरवलं की आता ह्याच्यावर काहीतरी मार्ग काढलाच पाहिजे. मग रावणाने विचारलं की त्या रामाबरोबर सगळे देवदेवता होते काय, तर नाही नाही सांगितलं त्या राक्षसाने कंपनी. मग श्रीराम एकटेच होते म्हणून सांगितलं. आता रावणाने रागाच्या भरात घोषणा केली की मी आता ताबडतोब जलस्थानला जातो आणि राम लक्ष्मणाचा वध करतो, बघूया तरी ते कुठल्या प्रकारचे वीर आहेत. आता शक्तीच्या जोरावर आक्रमण करायचा विचार केला तर अवघड जाईल. श्रीरामांच्या म्हणजे मृत्यूबद्दल म्हणजे श्रीरामांच्या वधाबद्दल असा विचार करणं योग्य नाही असं त्यांना सल्ला दिला त्यांचे जे मंत्री आहेत. मग आता नेमकं काय करायचं असं त्यांनी वेगवेगळ्या पर्यायाचा विचार केला बरं का रावणाने. मग अकंप जो होता त्यांनी सल्ला दिला की श्रीरामांचं सामर्थ्य काही कमी नाही, तिथे शक्तीच्या जोरावर आक्रमण करून काही उपयोग नाही. मग आणखी एका पर्यायाचा त्यांनी विचार केला होता अकंपन नावाच्या राक्षसांनी. त्यांनी हा सुचवला बरं का रावणाला जो पर्याय आहे तो. त्याने सांगितलं श्रीरामांच्या मृत्यूपेक्षा काय करा, त्याची पत्नी जी सीता आहे ती खूप रूपवान आहे, म्हणजे तिचा चेहरा हजारो चंद्रापेक्षा सुंदर आहे. तर तुम्ही तिचं म्हणजे ती जी आहे तर तिचं तुम्ही काय करा तर अपहरण करा आणि सीतेशिवाय फार काळ श्रीरामांना जगणं शक्य नाही म्हणून तुम्ही काय करा तिचं अपहरण करा म्हणजे आपोआपच श्रीरामांचा मृत्यू होईल असं तिने सांगितलं. रावणाला ही कल्पना आवडली आणि म्हणून तो म्हणाला आता उद्याच जातो मी रथातून पंचवटीला आणि सीतेला इकडे जबरदस्ती घेऊन येतो. आणि मग कंपन निघून गेल्यावर रावण आणि त्राटकाचा पुत्र मारीच त्याच्याकडे गेला आणि मग त्या मारीचेला तो म्हणाला की माझं तुझ्याकडे एक काम आहे आणि त्यासाठी तुला म्हणजे ते तुला करावंच लागेल. त्याने आपली योजना सांगितली. काम जो आहे तर म्हणजे त्यांनी माझ्या सगळ्या सेनेचा नाश केला, शूर्पणखेला विद्रूप केलं, खरदूषणला त्यांनी मारून टाकले. मग आता त्याच्या बहिणी त्याच्या पत्नीचं मी सीतेचं अपहरण करायची म्हणजे योजना बनवते. मग तू तिथे तू माझ्या म्हणजे मित्र तू माझा मित्र आहेस पण तू तिथे या योजनेत सहभागी होऊन तिथे तू काय करायचं की तू रामाचा मित्र म्हणून जायचं. अशा पद्धतीने त्यांनी योजना आखली. आता मारीची जो होता त्यांनी काय सांगितलं की लंकेला तुम्ही परत जा अशा काही योजना करण्यापेक्षा आणि श्रीरामांना त्यांच्या पत्नीसह राहू दे तिकडे दंडकारण्य.
पायावर कुऱ्हाड मारून घेऊ नका असं त्यांनी सांगितलं. कारण मारीच भयभीत झाला. कारण विष्णूच्या बरोबरीचं अचिंत्य सामर्थ्य आहे श्रीरामाचं हे तो जाणत होता. रावणाने मारीचा सल्ला स्वीकारला आणि लंकेमध्ये तो गेला. मग रावणाची 10 तोंडे आणि 20 बाहू होते बरं का. अनेक युद्धातले व्रण त्याच्या शरीरावर होते आणि भगवान विष्णूच्या सुदर्शन चक्राने केलेला आघात आणि वण सुद्धा होते त्याच्या अंगावरती. मग असं सगळं म्हणजे त्याच्या शरीरावर व्रण होते. आणि मग रावणाने कठोर तपश्चर्या केलेली होती आणि त्यामुळे त्याला 10 तोंड आणि 10 ब्रह्मदेवांच्याकडून. आता देवतांसाठी हा उपद्रवच बनला होता रावण आणि त्याच्या नाशासाठी देवतांनी भगवान विष्णूकडे प्रार्थना केली होती. आता रावण तर मग त्यांनी काय केलं, आता त्यांनी ती योजना आहे आपली तर ती करायची ठरवली. मग आता ती योजना कशी पूर्ण करायची यासाठी मारीचा कसा सहभाग घेऊ शकतो यासाठी त्यांनी काय केलं, तर त्यांनी मारीच आहे तर त्याला त्याला आपल्या मारीचला आपल्या योजनेत सहभागी करून घेण्यासाठी त्यांनी पुन्हा त्याच्यापुढे प्रस्ताव दिला आणि त्यांनी काय सांगितलं की म्हणजे इथे माझ्या हातून मरण करण्यापेक्षा मग तू म्हणजे जे आहे तर ते माझ्या सैन्यामध्ये जे काही तुला मी कर्तव्य देतो तर ते पार पाडून म्हणजे तू सेवा कर अशा पद्धतीने रावणाने त्याला सुद्धा अशा पद्धतीने म्हणजे भय वाटेल अशा पद्धतीने अशा शब्दामध्ये त्याला त्यांनी बोललं केलं. मग आता त्यासाठी त्यांनी योजना केली. काय केली तर मारीचला त्यांनी सांगितलं की तू चंदेरी ठिपके असलेलं सुंदर सोनेरी हरण घेऊन सीतेसमोर पागडत जायचं आणि मग तू काय करायचं एकदम तू सीतेसमोर जाऊन असं मारत जायचं की ज्यामुळे तुला पाहून ती एकदम आकर्षित होईल आणि मग त्याला म्हणजे तुला मिळवण्यासाठी म्हणजे तर ती रामांकडे इच्छा व्यक्त करेल आणि मग मी काय करेन एकाकी स्थितीचं अपहरण करून लंकेला घेऊन येईल. मग ती प्रियपतीच्या विरहाने कमकुवत होईल आणि सहजपणे मी त्याचा वध करू शकेन. ऐकून माझी अत्यंत भयग्रस्त झाला. रावणाच्या योजनेचा विचार ऐकून सुद्धा त्याच्या तोंडाला कोरड पडली बरं का. रावणाला हात जोडून तो म्हणाला की तुमची योजना ही जर आपण पार पाडली तर सर्व लंकावासींचा राक्षसांचा नाश होणार आहे. तुम्ही अज्ञानापोटी हे सगळा सर्वनाश ओढवून घेतात. रावणाच्या शक्तीबद्दल तुम्हाला कल्पना नाही असं त्यांनी सांगितलं. मग त्यांनी जरी सांगितलं तरी सुद्धा रावण आहे तर त्याला काही ते पटलं नाही. म्हणजे श्रीरामांचे पराक्रम त्यांनी खूप वर्णन करून सांगितले मग तरी देखील म्हणजे तो काही तयार झाला नाही. आपली योजना त्यांनी ते बोलली नाही. मग हे सगळं ऐकल्यावर मारीचला रावण म्हणाला की आता मी काही तुझ्याकडे सल्ला मागायला आलो नाही. सीतेचं अपहरण करण्यासाठी मला तुझी मदत हवी. माझा मंत्री म्हणून तुझं हे कर्तव्य आहे आणि विचारेन तेव्हाच तू सल्ला द्यायचा. मी आज्ञा करेन ते तू पालन केलं पाहिजे. काही प्रश्न न विचारता मी मनाचा निश्चय केला आता म्हणजे निश्चय केला आणि त्यामुळं आता हे हरणाचं रूप घ्यावंच लागलं. मग रावणाने त्या मारीचला सांगितलं. त्यावेळेला मग मारीच्या पुढे पर्याय नाही होता. मग त्यानंतर त्यांनी काय सांगितलं की तुला पकडण्यासाठी म्हणजे तुला हरिण म्हणून पकडण्यासाठी जेव्हा रामांकडे सीतामैया याचना करतील तेव्हा तू काय म्हणायचं की हे सीते हे लक्ष्मण अशी जोरात किंकाळी द्यायची म्हणजे लक्ष्मणाला वाटेल की बंधू संकटात आहे आणि त्यामुळं रामाला मदत करण्यासाठी तो सीतेला एकाकी सोडून जाईल. मग फक्त थोडीशी सेवा कर त्या बदल्यात मी तुला अर्ध राज्य देईन असं मारीचला सांगितलं आणि जर तू नकार दिलास तर आजच मी तुझा वध करेन. म्हणजे माझ्या हातून आता तुला मृत्यू स्वीकारायचा आहे की रामाकडून होणारा संभाव्य मृत्यू आता तूच निर्णय घे. मग आता मारीच कसा होता त्याला खुशामत करणारं जीवन जगायचं नव्हतं.
मारीचांनी काय सांगितलं, ठीक आहे, मंत्री म्हणून मी नेहमीच चांगला सल्ला दिला, पण मी चुकीचं मार्गदर्शन मी कधीच नाही करेन. त्यापेक्षा माझा मृत्यू म्हणजे रामाच्या हातून मृत्यू झालेला कधीही चांगला. म्हणजे तुमची योजना अंमलात आणली तर दोघांचाही अंत होणार हे निश्चितच आहे. मग तुमच्याकडून इथे मारले जाण्यापेक्षा मग मी शत्रूच्या हातून युद्धभूमीवर मरेन, आणि ते तर प्रत्यक्ष भगवान सारखं सामर्थ्य बाळगणारे आहेत श्रीराम, हे माहिती होतं मरीचींना, आणि म्हणून त्यांनी प्रस्ताव स्वीकारला. पुढे काय घडलं तर मरीचीनं मग स्वतःचं रूपांतर एका सुंदर हरणात केलं, आणि ते बाहेर असं बागडायला त्यांनी सुरुवात केली. त्यांना पाहून सीताबाई आकर्षित झाल्या. श्रीराम लक्ष्मणांना त्यांनी बोलवलं, आणि ते हरिण जो आहे तर त्या हरणाचं जे कागद आहे तर त्यापासून मी कंचुकी शिवेन आता लक्ष्मण यांनी हरणाला पाहिलं आणि म्हणाले की ही चलाकी आहे, या विषयातला हा कोणतरी राक्षस आहे, आणि आपल्या समोर त्याच्यासाठी आला असेल. त्यामुळं शिकारीसाठी म्हणजे असे वेगवेगळे जे राजे येतात तर त्यांच्यावर पाळत ठेवण्यासाठी हे असे वेगवेगळ्या रूपात राक्षस येतात, त्यांना ही कला अवगत असते. बिलकुल नको आपण त्याच्याकडे लक्ष देऊया असं लक्ष्मण म्हणाले. मध्ये रोखलं की हरणाच्या सौंदर्याची तिची इतकी बुद्धी भ्रमित झाली होती की तात्काळ जा आणि हरणाला पकडा, आणि मला ते खूप आवडले असे. हरणाला जिवंत पकडले तर वनवास संपल्यावर अयोध्येला परत घेऊन जाईल. आता राम जे आहेत तर त्यांना ती आधी काय म्हणाली की मला खेळण्यासाठी हरणाला घेऊन ये, आणि मग हरणाला जिवंत पकडू शकत नसाल तर त्याचा वध करा, आणि त्याच्या जी चमचमणारी कातडी आहे त्यापासून मी चादर तयार करते, वस्त्र म्हणजे जे आहे तयार करेन, किंवा कंचुकी तयार करेन. म्हणजे असं तिच्या मनात छान छान विचार जे आहेत ते यायला. मग आता हे सगळं जे आहे म्हणजे ह्या सगळ्या प्रसंगामध्ये सीता अत्यंत त्या हरणाच्या सौंदर्याने मंत्रमुग्ध झाली होती, आणि त्यामुळे तिला तो हरिण जो आहे तो हवाच होता. इच्छा पूर्ण करण्याची संधी मिळाली पाहून श्रीरामाने पण म्हणजे त्या हरणाचा आता पाठलाग करायचा म्हणजे निर्णय घेतला. म्हणजे त्या कातडीपासून गालीच्या बनवे, वेगवेगळ्या वस्तू म्हणजे बनवे, अशा पद्धतीने तलवार उचलली, आणि ते अचानक दृष्टीआड झाले. त्या हरणाचा मागोवा घेत वेग थांबले. तुमचा पाठलाग करत जेव्हा जात होते तेव्हा इकडे जमिनीवर कोसळ म्हणजे त्याला बाण जेव्हा लागला जमिनीवर तो कोसळला. त्याने राक्षसाचे खरे रूप म्हणजे जे आहे तर ते त्यानं धारण केलं, पण श्रीरामांच्या आवाजाची नक्कल करत तो कसा कोसळला हे सिद्ध हे लक्ष्मण, आणि त्यामुळं असा आवाज आल्यामुळे इकडे सीतामय्या आहेत आणि लक्ष्मण विचलित झाले, आणि तोपर्यंत इकडे मारीचीने प्राण सोडला होता. सीतेनं मारीचीचा आवाज ऐकल्यामुळं श्रीरामच मदतीची याचना करतायत, म्हणून लक्ष्मणाने सांगितलं ताबडतोब जा आणि श्रीरामांना मदत करा. लक्ष्मणांना माहिती होतं की हा काहीतरी कपट आहे राक्षसांचं, आणि त्यांनी सांगितलं की इथं तुमचे संरक्षण करणं माझी जबाबदारी आहे. पण सीता अत्यंत भ्रमिष्ट झाली होती दुःखाने, आणि मग ती म्हणाली की नाही नाही, श्रीरामांशी तुम्ही विश्वासघात करण्याचा तुमचा हा प्रयत्न आहे, आणि श्रीरामांचा जर वध झाला तर मी कड्यावरून उडी घेईन आणि जगसमाधी घेईन किंवा विषप्रासन करेन. अशा पद्धतीने सीतामय्यांनी शोक केला. मग त्यावेळेला सीतामय्या जे आहे तर त्या माते समान आहे, आणि त्यामुळं त्याचं पालन करणं आवश्यक आहे. लक्ष्मण आहे तर त्यांनी काय केलं, निर्णय घेतला की आता म्हणजे ते संतापले अत्यंत सीतामय्येवर ऐकून, आणि आता कर्तव्यपरायण होऊन त्यांनी तिथं सातमंत केलं, आणि त्यानंतर काय म्हणाले आता म्हणजे आता मला जाणंच भाग आहे, आणि म्हणून त्यांनी निर्णय सीतामय्या जे आहे तर शोक आणि त्याचं दुःख बोलणं आणि त्यांनी केलेली लक्ष्मणाची सगळं ऐकून त्यांच्या मनात भीती होती की परत येईपर्यंत सीतामय्या असतील की नाही त्यांना वाटत होतं. पण सीतामय्यांनी काहीच म्हणजे त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं नाही, आणि मग त्यामुळे लक्ष्मण आता निघाले, आणि मग आता आतुरतेने प्रतीक्षा करतच होता रावण. मग साधूचा भगवा वेश घालून केस मध्यभागी बांधून पायात लाकडी बहाणा घालून
उजव्या खांद्यावर एक छत्री आणि डाव्या हातात एक दंड आणि कमंडलू घेऊन रावण ह्या त्याच्या कुटीपाशी आला. मग तिथे सीता अश्रू ढाळत बसली होती. वैदिक मंत्राचं उच्चारण करून रावण सीतेकडे आला. तर ती सुंदर स्त्री पाहून म्हणजे तो आकर्षित झाला. म्हणाला की तू इतकी सुंदर स्त्री आहेस, मग तू इथे म्हणजे अशी इतकी दुःखी आणि अशी रडत का बसली असं त्याने विचारलं. त्या धाडसाने म्हणजे त्यांनी विचारलं आणि त्यानंतर पुढे तो काय म्हणाला की तू इतकी सुंदर आहेस की त्या रानटी पशूंनी भरलेले जंगल सोडून दे आणि तू आता माझी पती म्हणून निवड कर. मग एवढ्या धाडसाने सुद्धा बोलून सीतेनं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि एका ब्राह्मणाच्या म्हणजे ब्राह्मणाच्या चरणाशी तिला अपराध करायचा नव्हता, म्हणून मग रावणाला बसण्यासाठी आसन दिलं, पाय धुण्यासाठी पाणी दिलं आणि थोडस भोजन दिलं बरं का सीतामाईंनी. आणि ती सांगितलं माझं नाव सीता आहे आणि मी जनक राजांची कन्या आहे. माझा 9 वर्ष वय असताना श्रीरामांशी विवाह झालाय आणि आम्ही कैकेयी मातेच्या हट्टापायी 14 वर्ष वनवासात आहोत. मला तुमचं नाव सांगा असं तिने सांगितलं. त्या ब्राह्मणाने उत्तर दिलं मी राक्षसांचा रावण तो सम्राट आहे आणि माझं नाव ऐकून पण देवदेवता सगळे जे आहेत ते थरथर कापतात. मग हे सगळं त्यांनी आपलं वर्णन सांगितलं. तू आता माझ्या बरोबर चल आणि माझी मी तुला प्रमुख राणी बनवणार आहे, हे तू जंगल सोडून दे असं सांगितलं. हे ऐकून सीता अत्यंत म्हणजे क्रोधित झाली आणि तिने सांगितलं मी श्रीरामांना पूर्णपणे समर्पित केले आणि श्रीराम म्हणजे गरुडासारखे तू तर एक शुल्लक नुसता कावळाच आहेस, श्रीराम महासागराचे सारखे असतो तू नुसतं एक दबकच आहेस, अशा पद्धतीने तिने त्याची निंदा केली. मग सीता जरी धाडसाने बोलत असली तरी तिला भीती पण वाटत होती, म्हणजे रावण दहशत घालत होता. आणि मग अशा पद्धतीने सीता जी आहे तर ती क्रोधित होऊन सगळे जे निंदा केली रावणाची किंवा उद्गार काढले त्यामुळे रावण अतिशय संतप्त झाला आणि त्याचा संयम संपला आणि मग त्याने 10 मुख आणि म्हणजे 20 बाहू आणि तीक्ष्ण आवाडव्य असतात दात असं भयानक राक्षसी रूप दाखवलं आणि घोषणा केली तुझा असा पती हवा असेल आता तू माझा स्वीकार कर, माझी सेवा कर. मनामध्ये म्हणजे मग तिने काय ऐकलं नाही सीताबाई यांनी. त्यावर रावणाने तिच्या केसांना पकडलं, केस तिचे पकडले आणि तिचा ताबाच घेतला आणि मग काय केलं त्यांनी आपलं सुवर्ण विमान होतं त्यात बसून सीता जी आहे तिला केसांनी पकडून घेतलं आणि जांगेवर वाट ठेवून रावणाने तिला आपल्या दोन्ही म्हणजे हातांमध्ये असं घट्ट धरलं आणि विमानात बसून तिने आकाशात उड्डाण केलं. मला सीता मोठे मोठ्याने आक्रोश करायला लागली, राम राम म्हणून तिने आक्रोश केला. रावणाला दंड करा, सगळ्या पशु पक्ष्यांना ती आर्जव करायला लागली. मग तिची जटायूवर पडली. मग जटायू जो होता तर तो आला आणि मग जटायूने काय केलं रावणाशी म्हणजे लढाई केली आणि रावणाशी लढता लढता तो घायाळ म्हणजे रावणाशी त्याचं युद्ध झालं आणि तो घायाळ होऊन वाचवताना अनेक वेळा पडत होता, म्हणजे रावण अनेक शस्त्रांशी जटायूशी भिडला आणि तीक्ष्ण नख्यांनी त्यांनी राक्षस राजाला म्हणजे एकदम घायाळ केलं. पण त्या विमानाचे तडाखे इतके होते म्हणजे त्याला बसत होते की सीतेला ते जटायूच्या म्हणजे सगळ्या वेदना बघून खूप दुःख झाले आणि मग खूप लढा देत देत म्हणजे मोठा संघर्ष करत करत जटायू उडत होता. त्या रावणाच्या विमानाचे तडाखे बसत होते, रावणाचे बाण त्याला लागत होते. मग रावणाने काय केलं त्याचं धनुष्य आणि चिलखत म्हणजे जे आहे तर ते ह्या जटायूने म्हणजे जे आहे तर ते तोडलं होतं. म्हणल्यावर रावणाने काय केलं की खेचरांचा म्हणजे त्या आकाशात म्हणजे तुटलेले जे खेचर होते त्यांना पण ठार केलं होतं, परत पण उद्ध्वस्त करून तुकडे तुकडे केले होते. पण सीतेला तुम्ही घट्ट धरून ठेवलं होतं. मग आता जटायूचं वय झालं होतं, वार्धक्यामुळे तो दमला होता. म्हणून रावणाने काय केलं सीतेला आपल्या कब्जात ठेवलं आणि आपल्या स्वतःच्या शक्तीच्या जोरावर आकाशात झेप घेतली आणि मग जटायूने त्याचा पाठलाग सुरू केला. मग पुन्हा त्यांच्यामध्ये युद्ध झालं आणि मग काय केलं की रावणाने आपली तलवार काढली आणि तात्काळ जटायूचे पंख पाय आणि बगल कापून टाकले आणि त्यामुळे तो
जखमी होऊन इथे धर्तीवर कोसळलाय तो चित्रात पहा. आणि मग त्यामुळं जटायू जो आहे तर त्याला आलिंगन देण्यासाठी म्हणजे सीता धावली. मग रावण तरी तिथे गेला आणि तिच्या केसांना पुन्हा पकडलं. मग ती पुन्हा राम राम म्हणून आक्रोश करत होती आणि तिला पुन्हा आपल्या विमानामध्ये घालून तो निघून गेला. जेव्हा राम शोध घेत आले, राम आणि सीता सीतामैया जे आहे अपहरण झालं त्यावेळेला जटायूची त्यांच्याशी भेट झाली आणि हा प्रसंग म्हणजे जटायू सीतामाई इथे येतील आणि मी त्यांना सगळा वृत्तांत कथन करेन यासाठी अगदी प्राण म्हणजे त्यांचे अगदी प्राण चालले होते आणि ते तरी देखील प्रतीक्षा करत होते आणि भगवान श्रीराम तिथे आले. त्यांनी सगळा वृत्तांत सांगितला आणि मग त्यांच्या हातून जलप्राशन करून त्यांनी आपले प्राण सोडले. अशा पद्धतीने आपण सेवा एक सेवक म्हणून करणं अपेक्षित आहे. आपले जे स्वामी आहेत आपण हा आदर्श आपण ह्या जटायूच्या सेवेतून आपण शिकायचा. अशी सेवा आपला जो देह आहे तो खर्ची घालून पण अशी म्हणजे काय वाचा मनसा अशी सगळ्या प्रकारे सेवा आपण भगवान त्यांच्या चरणांशी जेव्हा करायचा निर्धार करतो तर भगवान यांची कृपा होते पहा. म्हणजे अशा पद्धतीने भगवान श्रीरामांच्या हातून जलप्राशन करून जटायूंनी प्राण सोडले. अशा पद्धतीचे सेवक आपण म्हणजे की आपल्या जीवनामध्ये जे ध्येय आहे ते आपल्या भगवान जे आहेत भगवान श्रीकृष्ण म्हणजे भगवान रामांच्या जटायू समोर होते त्यांना संतुष्ट मी कसं करेन असं असलं पाहिजे. तर ह्या ध्येयाने प्रेरित होऊन त्यांनी जी उत्तम सेवा केली तर अशा पद्धतीची सेवा आपण जटायू म्हणून करण्याचा आपल्या जीवनामध्ये प्रयत्न केला पाहिजे. तिथे आपण हा धडा शिकलो. तिथे आपण थांबूया. आपण पुढच्या आपल्या स्वतःच्या क्लासमध्ये घेऊया. मग त्याची रेकॉर्डिंग संपवली.